नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाईवड मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण साधारण 9 महिने ते 1 वर्षाच्या मुलीसाठी किंवा सव्वा वर्षाच्या मुलीसाठी या ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत। याकरता मी इथे खणाचा फॅब्रिक यूज करणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कापड जे आहे चॉईस करून घेऊ शकता। कॉन्ट्रास्ट कलरमध्ये देखील कापड घेऊ शकता। तर सुरुवातीला जो टॉप किंवा चोळी आहे त्याची आपल्याला कटिंग करायची आहे। तर चोळीची कटिंग करण्यासाठी इथे फॅब्रिक 4 फोल्डमध्ये ठेवलं। माझ्याकडची बाजू बंद, समोरची बाजू ओपन आहे। चोळीची तयार उंची साधारण 10 इंच ठेवायची आणि आपल्याला त्यामध्ये 1 इंच मार्जिन ॲड करून घ्यायचे आहे। 11 इंचावरती मी एक सरळ रेष आखून घेतलेली आहे। सरळ रेष आखून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खालचा जो पार्ट आहे 8.5 इंचाचा ठेवायचा आहे आणि 8 इंच ते 8.5 इंचावरती एक मार्किंग करून सरळ रेष आखून घ्यायची। त्यानंतर स्ट्रिप सोडून आपण ही जी उंची घेतलेली आहे 8.5 इंच घेतलेली आहे। इथे चेस्टचा 4th पार्ट घ्यायचा आहे। तर चेस्टचा 4th पार्ट इथे 5.5 इंच आहे। त्यामध्ये आपण थोडंसं लूजिंग देऊन 5.5 इंचावरती चेस्टसाठी मार्किंग करायचं। प्लस त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिन ॲड करून घ्यायची। सेम मेजरमेंट खालच्या बाजूला देखील आपण इथे घेणार आहोत आणि इथे चेस्ट जी आहे साधारण 21 इंच आहे। त्याचा चौथा भाग आपण इथे घेतला आणि प्लस लूजिंग यामध्ये ॲड केलेली आहे। सेम याच पद्धतीने दोन्ही साईडला आपण इथे मार्किंग करून घेतली। त्यानंतर आता इथे या साईडला गळारुंदी ज्याला आपण म्हणू शकतो तर ती 2.25 इंच घेणार आहे मी। 2 इंच घेतली तरीही चालणार आहे। समोरच्या बाजूला साधारण 2 इंच अशी पॉईंट करून घ्यायचा आणि तिरकी रेष जी आहे आखून घ्यायची आहे। हे पहा, अशा पद्धतीने हलकासा गोलाकार देऊन घ्यायचा आहे। गळ्याच्या बाजूला साधारण 1 इंचापर्यंत हा गोलाकार घेतला तरी चालेल। त्यानंतर आमोलसाठी आपण इथे छोटासा गोलाकार देऊन घेणार आहे। अगदी नॉर्मल कर्व द्यायचा आहे। अशा पद्धतीने हे मार्किंग केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला कटिंग करायची आहे। आता यामध्ये स्ट्रिप ज्या आहेत आपल्या, म्हणजे टोटल जी टॉपची उंची आहे त्यातून आपल्याला 8.5 इंच खालचा बॉटम ठेवून जी पण उरलेली उंची राहते त्या साईजच्या आपल्याला इथे स्ट्रिप बनवायच्या आहेत। किंवा तुम्ही असं केलं तरी चालणार आहे, जसं की तुमचा आमहोल जे आहे या साईजमध्ये जे आमहोल ठेवता तुम्ही तेवढ्या स्ट्रिप लावायच्या किंवा त्याचा अर्धा किंवा पाऊण पार्ट घेऊन स्ट्रिप ज्या आहेत अटॅच करायच्या। साईडने पण कटिंग करून घ्यायची आहे। एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचं। सेम याच पद्धतीने अस्तरचं फॅब्रिक देखील कट करून घ्यायचं आहे। त्यापूर्वी आता आपण स्ट्रिपची जी आहे कटिंग करून घ्यायची आहे। जो परकर आहे त्यासाठी फॅब्रिक इथे मी डबल फोल्डमध्ये फॅब्रिक ठेवलं आणि काठांचा भाग यूज करणार आहे। 17 ते 18 इंचाचा आपल्याला इथे परकर जो आहे रेडी ठेवायचा आहे। इथे पाहू शकता तुम्ही। साधारण मी 17 इंचावरतीच एक मार्किंग करून घेणार आहे। 17 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे बॉटमसाठी। त्यानंतर सरळ रेष पुढे वाढवून घेतली। आता इथे रुंदी किती घेतलेली आहे तर साधारण इथे 26 इंच पुढच्या बाजूने आणि मागच्या बाजूने 26 असा पूर्ण घेर येणार आहे। त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता 14 इंचासाठी बेल्टसाठी मार्किंग करणार आहे आपण। हे पहा, 14 इंचावरती फॅब्रिक डबल फोल्ड घेतलं आणि इथे फक्त काठ आपण यूज करणार आहे। काठाचं मार्किंग करून घेतलं। काठ आहे साधारण 4 इंचाचा, म्हणजे यामध्ये 2 इंचाचा जो आहे आपला बेल्ट तयार होणार आहे, जेणेकरून जास्त दिवस हा ड्रेस घालता यावा मुलीला। तर अशा पद्धतीने बेल्टची कटिंग झाली, बॉटमची कटिंग झाली। त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता मी ते स्ट्रिप घेतलेले आहेत। स्ट्रिपची जी लांबी आहे साधारण मी इथे 6 ते 6.5 इंच घेतली। त्यानंतर स्ट्रिप अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जसं की उलटी ठेवायची, एकदा फोल्ड करायचं आणि दुसऱ्या बाजूने परत एकदा ओव्हरलॅप करून आपल्याला या स्ट्रिप ज्या आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहेत। व्यवस्थित स्टिच केल्यानंतर या स्ट्रिप ज्या आहेत अशा पद्धतीने लावायच्या आहेत। तर आता आपण स्टिचिंग कशी करायची ते पाहूयात। तर इथे अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी। त्यानंतर अस्तरच्या फॅब्रिकवरती मी स्ट्रिप ज्या आहेत त्या स्टिच करून घेतल्या आणि इथे स्ट्रिपची जी स्टिचिंग आहे मी थोडीशी कच्ची ठेवलेली आहे, कारण आपल्याला यानंतर लास्टला याच्यामध्ये फ्रिल अटॅच करायची आहे, त्यामुळे ती आपल्याला ओपन करता यावी याकरता। इथे व्यवस्थित स्ट्रिप ठेवून घेतल्या। त्यावरती मेन फॅब्रिक उलटं ठेवून घ्यायचं आहे। इथे पाहू शकता तुम्ही मेन फॅब्रिक मी उलटं ठेवलेलं आहे। उलटं ठेवल्यानंतर पिनने सिक्युअर करून घ्यायचं। आमहोल पार्ट, नेक पार्ट इथे आपल्याला स्ट्रिप ज्या आहेत डबल स्टिच करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या ज्या आहेत पक्क्या व्हाव्या याकरता। स्टिच करून घेतलं। नंतर फॅब्रिक सरळ करून घेऊयात। फॅब्रिक सरळ करून घेतलं। आता व्यवस्थित आपल्याला टॉप स्टिचेस करून घ्यायचे आहेत स्ट्रिपच्या बाजूने। त्याचबरोबर अस्तर देखील जॉईन करून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेवढा पार्ट ओपन आहे तेवढं। आता जो दुसरा पार्ट आहे तो कसा स्टिच करायचा ते पाहूयात।
आता आपल्याला काय करायचं, इथे मी मेन फॅब्रिक उलटं ठेवलेलं आहे दुसऱ्या बाजूचं, त्यावरती स्ट्रीप सरळ ठेवायच्या. इथे लक्षात घ्या, स्ट्रीप ज्या आहेत सरळ ठेवलेल्या आहेत किंवा दुसरा पार्ट सरळ. त्यानंतर इथे अस्तर घ्यायचं आहे, अस्तर ठेवायचं, जॉईंट करून घ्यायचं व्यवस्थित, जसं समोरचा पार्ट जॉईंट केला त्या पद्धतीने. त्यापूर्वी आता आपण काय करूयात की बॉटम देखील आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर अशा पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे तो सरळ न करता दुसऱ्या साईडचा जो बॉटम आहे तो व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून अशा पद्धतीने एकावर एक ठेवायचा आणि स्टिच करून घ्यायचा आहे. स्टिच करून घेतल्यानंतर आता जी ओपन साईड आहे तिथून मी हा पार्ट बाहेर काढून घेणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही व्यवस्थित, एक पार्ट आपला सरळ होता आणि एक पार्ट जो आहे आपण उलटाच ठेवून घेतला होता. एक पार्ट आपल्याला व्यवस्थित स्टिच करून झालेला आहे बॉटम. आता जो दुसरा पार्ट आहे त्याला अशा पद्धतीने त्या पार्टमध्ये जो सरळ केलेला भाग आहे तो आतमध्ये ठेवायचा आणि बॉटम स्टिच करून घ्यायचा. नंतर दुसऱ्या बाजूने तो पार्ट देखील आपल्याला बाहेर काढून घ्यायचा. दोन्ही पार्ट सरळ करून टॉप स्टिचेस करून घेतले. त्याचबरोबर बॅक साईडला ओपन ठेवलेला आहे आपण, जिथे आपल्याला हुक आणि लूप्स अटॅच करायचे आहेत आणि हुक आणि आयच्या पट्ट्या ज्या आहेत ते जॉईंट करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अशी ही पूर्ण जी चोळी किंवा हा जो टॉप आहे उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि साईडने फिटिंगची मार्किंग करून घ्यायची. फिटिंगची मार्किंग करून घेतल्यानंतर आपण त्याला फिटिंग करून घ्यायची आहे. इथे बॉटमचं फॅब्रिक घेतलं आहे, त्याला मी अस्तर अटॅच करून घेतलं. त्याचबरोबर बेल्टला देखील अस्तर जे आहे अटॅच करून घेतलं. बेल्टचा सेंटर करून घेतलेला आहे. बेल्टचा सेंटर केला आणि बॉटमचा जो फॅब्रिक आहे त्याचा सेंटर करायचा. त्यानंतर अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला इथे, कारण ही जी साईज आहे छोटी स्मॉल साईज आहे खूप, आणि खूप सारा घेर ह्या साईजमध्ये नको आहे आपल्याला, कारण लहान मुलांना व्यवस्थित चालता येत नाही. त्यामुळे आपण छोटे छोटे जे आहे तिथे प्लेट्स घेणार आहोत. घेर जास्त हवा असेल तर तुम्ही याच्यापेक्षा जास्त फॅब्रिक यूज करू शकता. व्यवस्थित अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत मी. प्लेट्स घेतल्यानंतर आता हे जे फॅब्रिक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आहे, म्हणजे उलटं ठेवून घ्यायचं आहे. त्यापूर्वी बेल्ट जो आहे दोन्ही बाजूंनी मी बंद करून घेतला. अशा पद्धतीने बेल्ट आतल्या बाजूने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचा. बेल्ट स्टिच करून घेतल्यानंतर पूर्ण जो आपला हा परकर आहे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा. दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेतल्यानंतर साधारण 3 इंचापर्यंत 2 ते 3 इंच हा पार्ट आपण ओपन ठेवणार आहे. त्यानंतर खालच्या बाजूने फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. आता आपल्याला फ्रिलची कटिंग करायची आहे. स्लीव्सची जी फ्रिल आहे त्याची कटिंग करायची आहे. ही तुम्ही आधी देखील कटिंग करून घेऊ शकता. तर इथे डबल फोल्डमध्ये फॅब्रिक ठेवलेलं आहे मी. बंद बाजू घेतलेली आहे खालच्या बाजूने आणि 8 इंचाचं असं फोल्ड केलेलं आहे फॅब्रिक. साधारण इथे 3 इंच जे आहे वरती मी मार्क करणार आहे आणि खालच्या बाजूने साधारण 1 इंच ते 1.5 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण अर्धा इंच आपल्या स्टिचिंगमध्ये पार्ट जाणार आहे. तर अशा पद्धतीने छोटासा असा नॉर्मल गोलाकार देऊन घेतलेला आहे आपण, जसं स्लीव्ससाठी देतो त्या पद्धतीने. आता याची कटिंग करून घ्यायची. सेम अशीच अजून एक स्ट्रीप आपल्याला कट करून घ्यायची आहे, कारण ही जी फ्रिल आहे ही डबलमध्ये घेतलेली आहे आपण. इथे तुम्ही अस्तर वापरलं तरीही चालणार आहे, पण आपण खणाचंच फॅब्रिक वापरणार आहोत. कट करून घेतलेली आहे इथे फ्रिल व्यवस्थित. आता ही सरळ बाजू आहे. आता आपल्याला ही जी फ्रिल आहे ती उलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आतली जी बाजू आहे ती अशा पद्धतीने सेंटरच्या बाजूने फोल्ड करायची आणि जो गोल आकार आहे इथे तिथून आपल्याला पूर्ण स्ट्रीप जी आहे स्टिच करून घ्यायची आहे. पूर्ण स्ट्रीप जी आहे आपण स्टिच करून घेतलेली आहे. सेम अशीच दुसरी स्ट्रीप देखील आपण रेडी केली. त्यानंतर मी जसं सांगितलं होतं की इथली जी शिलाई आहे ती कच्ची ठेवायची आहे. तर मी अशा पद्धतीने हा पार्ट ओपन करून घेतला, याचा सेंटर करून घ्यायचा. त्याचबरोबर जी स्ट्रीप आपण केलेली आहे तयार तिचा देखील सेंटर करून घ्यायचा. सेंटर करून घेतल्यानंतर जी सरळ बाजू आहे तिथून आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. गोल बाजू जी आहे ती आपण बाहेरच्या बाजूने ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने स्ट्रीप घेऊन तुम्ही ती स्टिच करून रेडी पण करून घेऊ शकता आधीच त्याच्या प्लेट्स घेऊन, किंवा मग शिवायच्या वेळेस तुम्हाला हळूहळू एक एक प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर साधारण अर्धा इंच फॅब्रिक आतमध्ये जाईल अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. हे पहा, सर्व प्लेट्सचं डायरेक्शन एका बाजूने ठेवा आणि खालीपर्यंत हव्या असतील तुम्हाला तर खालीपर्यंत तुम्ही प्लेट्स घेऊ शकता. आणि सरळ बाजू ठेवायची आहे आतल्या बाजूने. तर इथे तुम्ही पाहू शकता
गोल आकार बाहेर घेतल्यानंतर सुंदर अशा स्ट्रीप ज्या आहेत मी अटॅच केलेल्या आहेत, फ्रिल अटॅच केलेली आहे, त्यावरती 2 बटन्स अटॅच केलेले आहेत. तर मैत्रिणींनो, सुंदर असा हा जो ड्रेस आहे आपला इथे खूप कमीत कमी कापडामध्ये तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. इथे हा जो परकर आहे त्याच्यामध्ये तुम्ही छोटंसं इलास्टिक यूज केलं तरीही चालणार आहे, कारण छोट्या बेबीसाठी आपण हा ड्रेस जो आहे तो बनवलेला आहे.